कुत्रा हा असा पाहिजे कुत्रा तुला का चावला तू आता शोधायला वेळ नाही ना, जाऊ देत ना. ती लहान दिली आली आता म्हटलं एवढूच आहे तुम्हाला, म्हटलं काय दाखवू म्हणून मग मी नाही दाखवलं तुम्हाला शूटिंग करून. सफरचंद खाव्याचं छान दिसतं ना. बोरं खा चांगली तर कुठलं झाडावरून आणलं मला हसायला येतं हसायला. बघा, हे आपला ना वेगळा प्रयोग यशस्वी झालेला आहे. नवीन कळी आले इथे, नवीन म्हटलं कळी आलेली आहे गुलाबाला. आहे का टाकायचं ना त्या खाली काहीतरी अंतराला पाहिजे, फुलं पडतात ना. मेकअप कुत्रा हा असा पाहिजे कुत्रा तुला का चावला तू कुठला तो ह्याचा कुत्रा चावला ह्याला रॉनी ना. आणि ह्यांनी काहीतरी केलं तसं चावत नाही तो रॉनी. पाय बी पडला असेल मग. जॅक जॅक खरोखर पावडर बिवडर लावून आलाय. हे बघ, हा पावडर बिवडर लावलेली दिसते जॅकने. काय नाही, फुलं आहे तेव्हा देवाची. लाली गंध करून आले बघा फुलं काढली एवढी. शिरा दे त्याला जॅकला ना. ओ जॅक, आज जॅक काय हलत नाही वाटतं. आला तो परत वरून हा ना, मग खाऊन पिऊन गेलाय. आणि कुणालचे बाबा आता चाललेत बाजारामध्ये. सीएनजी पण बघ केवढी लहान आहे, आता शोधायला वेळ नाही ना, जाऊ देत ना. ती लहान दिली सीएनजी भरायचे आणि म्हटलं काहीतरी एक दोन वस्तू पण आणायच्या. ज्या काय का नाही गेला जा काय मागे बसलेला आहे. चल मग जा हा काय फोन कर काय नाही वाटलं तर. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. गेले कुणालचे बाबा बघा बाजारामध्ये. मला पण म्हणत होते चल म्हणून, पण मी नाही गेले. मग काय होतं 2-3 तास जातात आणि घरातलं सगळं काम राहून जातं आणि आल्यावर इतकी दगदग होते ना. आज मला म्हटलं नाही यायचं आहे, माझं म्हटलं मी काम आहे ना घरातलं आटपून घेते. 1 मिनिट मी जरा बसते आधी आणि मग तुमच्याशी बोलते निवांत जरा. असं यांचा नाश्ता वगैरे सगळं झालं ना मग बरं वाटतं मला. कुणाल पण कधीच गेला आहे, सकाळी ट्युशन त्याचं चालू झालेलं आहे. ते पण आता नाश्ता वगैरे सगळं करून गेलेत कुणालचे बाबा पण. काय नाही आता काय जेवण करायचं, कपडे पडले तो धुवायचे. तर मगापासून की नाही जेवण काय करायचं हा विचार करते, म्हणजेच स्वयंपाक. पालेभाजी ना काढून ठेवलेली आहे, मिक्स पालेभाजी. भोपळ्याची पानं, थोडासा लाल माठ आपल्याकडे तयार झाला होता. लाल माठाबद्दल तुम्हाला मी सांगते ना, एक छोटंसं रोप आहे ना उगवलं होतं ते, आणि आता एवढं झालं हो मोठं चांगलं. आणि त्याला अशी फुलं वगैरे येतात ना, काय म्हणते त्याला, बियाणं येतं ना, तसं झालेलं आहे मोहऱ्यासारखं. मला पण माहीत नाही, मी आता पहिल्यांदाच सगळं बघते. आणि पानं वगैरे अशी मस्तपैकी भाजी वगैरे त्याला ना आली होती साईडला. तर मी आता काय केलं, छोटी छोटी पानं होती ना म्हणजे भाजीची ती काढून घेतली, बाकी सगळं तसंच आहे. खूप मोठं झालं रोपटं, तुम्हाला मी दाखवते नंतरला. आणि काय म्हणूया थोडासा पालक लावला होता मी, तुम्हाला मागे एकदा सांगितलं होतं पालक लावलेला, तर ससा येऊन खाऊन गेला. तर थोडासा होता तो मी काढला, म्हणजे एक समजा एक 10-12 पानं मिळाली.
आता म्हटलं एवढंच आहे तुम्हाला, म्हटलं काय दाखवू, म्हणून मग मी नाही दाखवलं तुम्हाला शूटिंग करून. पण जी काढलेली भाजी आहे ना ती तुम्हाला दाखवते. सुपामध्ये ठेवलेली आहे. आणि अळूवड्याची पानं आपली तयार झालेली आहेत. तो विचार आहे बनवायचा. आता बघते कुणाल जेव्हा विचारते फोन करून बनवू का, ते काय नाही म्हणणार, तयारच आहेत ते. पण वेळ बघते आता कसा मला मिळतो, आत्ता बनवू का संध्याकाळी बनवू. इथे बघा सुरुवात केली मी. कांदा टॅमॅटो सगळं चिरून ठेवलं आहे. हा लसूण आणि ही बघा ही आपली भाजी धुवून वगैरे ठेवलं आहे. मिक्स भाजी आहे. हा बघा पालक, थोड्या प्रमाणात पालक आहे. हे बघा एक 10-15 पानं असतील. ही भोपळ्याची पानं घेतलीत, त्यात थोडीशी हा आपला लाल माठ घेतलेला आहे. म्हणजे जे काही थोडं थोडं होतं ना ते सगळं एकत्र घेतलं. आता म्हटलं ह्याचीच भाजी करते. हे बघा भोपळ्याची फुलं आहेत ना ती पण घेतलीत. पानं ना सही खालच्या साईडला गेलेत, लाल माठ वगैरे. आणि हे बघा हे चणे भिजवलेत रात्रीसाठी, हे भिजवलेले आहेत. इथे पीठ मळून ठेवलं आहे. तर जेवण करता करता थोडीशी तुमच्याशी गप्पा मारते. आज ना ही भाजी आहे ना पालेभाजी थोडीशी वेगळ्या पद्धतीने करते मी. म्हणजे मला वाटतं परवा दिवशी आम्ही पालेभाजी खाल्ली होती. कांदा खोबरं टाकून बघा आपण करतो, हिरवी मिरची टाकून सुकी असते ती. आता ही मी विचार करते थोडी रश्शेवाली अशी करूया, म्हणून हा कांदा टॅमॅटो चिरून ठेवला आहे. म्हणजे तिखट मसाला टाकून बघा करतो त्या पद्धतीने. आणि असे वेगवेगळे प्रयोग मी करत असते. पण मी इतकंच करते, मी जेव्हा करते ना तेव्हा मी घरामध्ये सांगत नाही कोणाला. कारण कुणाचे बाबा आहेत ना त्यांचे थोडेसे नखरे नाही म्हणणार, पण बोलतात की मालवणी पद्धतीचं जेवण त्यांना आवडतं. आणि असं वेगळं आपण असं काय करून दिलं ना की मग ते थोडंसं जरा हे होतं, त्यांना पटत नाही ती गोष्ट. पण मी काय करते, अगोदर बनवते, त्यांना खायला देते आणि नंतर त्यांना मी विचारते की तुम्हाला कसं वाटलं ते टेस्ट. म्हणजे ते खातात ना तेव्हा त्यांना माहिती पण पडत नाही की ही वेगळ्या पद्धतीने अशी केलेली आहे भाजी वगैरे. आणि नंतरला मग खाऊन वगैरे झाल्यानंतर मग सांगतात, मग जेवून झाल्यानंतर नाही छान झालं होतं, मस्त झालं होतं. तेव्हा मग मी सांगते की नाही मी अशा पद्धतीने केलेली आणि वेगळ्या पद्धतीने केली होती, म्हणजे मालवणी पद्धतीची नव्हती. म्हणजे त्यांना असं टिपिकल मालवणी पद्धतीचं जेवण त्यांना आवडतं, खोबरं वगैरे असं टाकून. आणि असं वेगळं काय असं बनवलं ना की मग थोडेसे जरा मग चिडतात मध्ये. त्याच्यामुळे न सांगता मी असे प्रयोग करते आणि ते प्रयोग माझे यशस्वी पण होतात. त्याला पटापट करून घेते. हे दोघं जण नाही आले तोवरती पटपट होऊन जाईल माझं काम. नाहीतर ना काय होतं, हे दोघं जण असले ना का सगळं माझं तसंच राहतं. बघा ही भाजी तुम्हाला मग अशी म्हणाली ना ती, हे असं आजचं जेवण आहे आमचं. घ्या. आणि ह्या आत्ताच आले, म्हणजे येऊन मला वाटतं 15-20 मिनटं झालं ना. हळू जरा टाळ हळू खेचा. एक तास कुठे, किती वाजता आलात? हा मग तू वेळ घालवला, कुणालनी टाइमपास केला. समोर बघ, समोर ऐकलं का? समोर सूर्य बघ, खूप सुंदर आहे. अरे वा, लाल सफरचंद, सफरचंद खाव्याचं छान दिसतं ना. खूप सुंदर आहे. बोरं खा चांगली. तर कुठलं झाडावरून आणलीच? सकाळ दुपारी आणली ती, गाडी घेऊन गेलो तेव्हा. केवढी मोठी झालीत ना. पाणी टाकतात ना, पाणी बाष्पीभवन नको व्हायला म्हणून पालापासून टाकायला म्हणून उडाली ना बाष्पी. अरे पाण्याची बाटली काही येत आई ग, झोप येते नुसती झोप. तुमच्या टीव्हीचा आवाज जरा कमी करा. रात्रीच्या जेवणात बघा आज ना चण्याची उसळ केली. आपले काळे चणे असतात ना त्याची उसळ. त्यात मी थोडासा वेगळा प्रयोग करणार आहे, ते तुम्हाला मी नंतरला दाखवतेच. ही आता ना जरा अजून घट्ट व्हायला पाहिजे, थोडीशी पातळ वाटते. आणि इथे मी अळूवडी केलं. अळूवडी गरम आहे, गरम आहे.
आत्ताच गॅसवरनं उतरवलेत. ह्या अळूवड्या आहेत ना, करायला काय वाटत नाही, पण जे शेकायचं काम असतं ना, फ्राय करायचं काम, ते सगळ्यात मोठं काम, जे मला आवडत नाही. थोडंसं जरा मस्का लावायला लागलं त्या कुणालच्या बाबांना. हे जरा गार होते कारण चिपकलेलं वाटते. काढून ठेवत्या. आणि आमच्याकडे इथे टी व्ही चालू आहे. हा बघा आमचा छोटा टी व्ही. कुणालचं चाललं आहे ड्रॉइंग. हां, आलूवडी भाजायची म्हटलं. आलूवडी आत्ताचा टोप उतरवून ठेवलाय. बंद करते. 500 MB राहिला काय ते बंद कर. तुला लागेल काय बंद करू? फोन डेटा 500 MB राहिला ते बघ. नंतर राहशील बोंबल राहशील. तुझं काम आहे काय. बघ पोरगा कसा हसला वा लगेच. खुद का ना हसला. तुला लागतं ना म्हणून डेटा वाचला. चला आता ते काय ते तळून घ्या थोडंसं. टाकू त्या ह्याच्यामध्ये. मी आवडेल ना तुम्हाला? बघ प्रयत्न कर. नाही तर मी माझ्यासाठी वेगळं करते, मग तुम्हाला परत नाही आवडलं मग दोघांना. हा, आधी मी करते आणि मग तुम्हाला दाखवते. आणि मग दाखव आणि मग टेस्ट करून बघूया आणि मग खाऊन बघूया आणि मग बघूया कसं आहे. चल ह्या गॅसवरती घ्यायचं ना, मोठ्यावाल्या, पटकन होईल. तुला मी काय सांगितलं, तुझं तोंड पण करून जा आणि आतमध्ये आराम कर. मला मला समजून दे. हसायला येतं, हसायला मला आता. तूच कर. तेल जरा कमी. आमच्याकडे तेलाचा वापर भरपूर असतो, त्याच्यामुळे की नाही मला टेन्शन होतं आणि मग मला इथं गॅसजवळ उभं राहायला लागतं. खरं कारण ते आहे. खूप तेल काय पण असं कधी केलं ना का तेलाचं प्रमाण लिमिटच्या बाहेर असतं. तेलकट तुपकटचा काय म्हणूया आपण, खजाना आहे आमच्याकडे. खजाना इथे. महाराजा ब्रँड आहे, माझा ब्रँड आहे. तुला काय बोलायचं? हे बघा आता हे बघा, हे इतकं तेल टाकलं ना, अजून पुन्हा साईडनी ते तेल टाकणार. मी खूप कमी प्रमाणात तेल टाकून जेवण करते. मी खूप कमी प्रमाणात तेलासाठी, कमी प्रमाणात नाही, जास्त प्रमाणात. तब्येत कोणाची बिघडते जास्त तेल खाऊन? जास्त प्रमाणात कंजूसी करते. हा, कंजूसी. हा, तेला तब्येत कोणाची बिघडते सारखं. ऍसिडिटी होते, मला हे होतं ते होतं. म्हणजे तुमच्या तब्येतीचं लक्ष ठेवायचं आपण. हा, आणि वरून ऐकायचं पण कंजूसी म्हणून. गॅस बारीक करा. झाला का मला सांगशील? हा, सांगतो तुझा. माझं जरा काम करून घेते मी तोपर्यंत. काय करतोय? शेकतोय म्हटलं. तळत नाही. तळणं वेगळं नाही. आणि हे बघा, हे आपला ना वेगळा प्रयोग यशस्वी झालेला आहे. आज ना माझे वेगवेगळे प्रयोग चालू आहेत जेवणाच्या बाबतीत. हे बघा मी काय केलं. ही अळूवडी आहे ना शेकलेली, ही बघा इथे काम चालू आहे. ती ह्या रश्श्यामध्ये टाकली, म्हणजे उसळमध्ये टाकली. म्हणजे बघूया कशी लागते ती. पण आलूवडी एकदम सॉलिड झाले, कारण मी आता थोडीशी खाऊन बघितली. काय बोलते मी? काय झाला आवाज बारीक व्हायला? काय आलूवडी खाल्ली आहे काय करू? नाही म्हटलं, असे वेगवेगळे प्रयोग करायला पाहिजे ना. दुपारी भाजी केली, कशी वाटली ती? आवडली. आता ही जरा खाऊन बघ भाजी. आता मी डिश मध्ये वाढून देते. आलूवडी ही देऊ ना, वडी पाडी. आज ना आमच्याकडे प्रयोग करायचा दिवस आहे. हे असे अधूनमधून झटके येतात मला जेव्हा करते मी. जरा टेस्ट करून बघा. अरे चमचा. कुणाल सर काय करतो? कुणाल थोडस ना त्यात थोडं रसा पण घे. आलूवडी चांगली झाली ना, पण आलूवडी मस्त झाली. खूप छान झाल्यात आलूवड्या. खूप घाईघाई झाली मगाशी मला आलूवड्या करताना. आता वाजलेत तुम्हाला सांगते, जवळजवळ 9:45 वाजलेत. उशीर झाला. एक नंबर. आवाज का बारीक? असं आवडला का माणूस कसं मोठ्याने बोलतो की नाही? वरडू का मोठ्याने? एक नंबर झाले.
चांगलं झाले. वडा उसळ बिसळ असते ना हा. फील आहे मस्त झालं, एकदम सुंदर झालं. नाही नाही, आता हे अळवडी आपण त्यात टाकलं तर चांगलं वाटतं का? खूप सुंदर झालं सांगतोय. कुणाल ये, काय करतो हा? चला, माझे प्रयोग आज दोन्ही पण यशस्वी झालेले आहेत. नंबर. आता ह्यांना जेवायला वाटतं जरा. आणि तुम्ही पण असं ना करून बघा. काही वेगळं नाही केलेलं आहे मी. फक्त आपलं जे कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून ते बघा करतो ना आपण, उसळ करतो चण्याची, तशी उसळ केलेली आहे. आणि त्यात अळूवडी जी आपण नेहमीप्रमाणे बनवून तशीच केलेली आहे. आणि फक्त त्या रशामध्ये ती अळूवडी सोडलेली आहे. पण अळूवडी खूप छान झाली, त्याच्यामुळे मस्त वाटतं ते. एक नंबर झालं, टेस्टी. हां, खूप छान. आता कुणाल जेव्हा बोलतात म्हणजे खरं असतं, कारण ते खोटे तारीफ कधी करत नाही. म्हणजे आवडलं नाही ना तर ते पटकन बोला नाही चांगलं नाहीये म्हणून. जरे कुणाल खाण्याचे शौकीन आहेत, त्याच्यामुळे मला माहिती आहे. कुणालला आता कशी वाटते काय माहिती. चमचा हवा कुणाल. संभार आहे काय, वडा संभार घ्या इथे ठेवले घ्या. तर चला मित्रमैत्रिणींनो, आता जेवून घेते आणि आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.